की दुरावली. एकोपा हे सण का होते? सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं. नाईलाज आहे, आता काय करणार, कारण आपली जीवनशैलीच तशी झाली. तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय, लक्ष असावं. कोणे एके काळी गणेशा, कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण. अरे कोणे एके काळी गणेशा, घरचे सारे जण, मिळून साजरा करत होती तुझा रे गणपती सण. आता सण आळी पाळण्या दरी आणली वरसावळी. आता सण आळी